अरे उठ उठ. सगळ्यांका दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. बाबू एकदम बारक्या ठेवा. ओल्या अंगाने म्हटलं होतं गो फोडल्यावर घेतात की तोरण लावलंय रात्री. मम्मीन बघा रांगोळी मस्त काढली. चला तयारी झाली. फुरसत मध्ये गाडी फोडतो. फोडल्या फक्त टीव्ही बघूची ताकद आहे का तिथं पाय दाबशील मम्मी. गुड मॉर्निंग सुप्रभात. दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उठ परी उठ. वाजले बघ किती 5:30 होऊन गेले. नाही 5:30 वाजायच्याच अजून. उठ उठ. हा नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा. सगळ्यांका दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुमका सुख समृद्धीची, आनंदाची आणि भरभराटीची जावं हीच देवाकडे प्रार्थना. बघा कशी उठली फाटकन एका ह्याच्यात. हे धर परी, मी कार्टा फोडते. धर. खय गेली कार्टी, खय गेली. हे बघा 5 जणांची. मम्मी नाही फोडल्या ना, माकडला फोडल्या. म्हणजे माझं पहिलो नंबर मोठा घेत आहे मी. बाबू एकदम बारक्या ठेवा. चला तुझा आधी चुळभर जा. देवश्री ओल्या अंगाने म्हटलं होतं ना, ओल्या अंगाने कार्टा फोडायचा. आणि डाव्या पाय बघा गंदी लाइटिंग दाखव मंडळींका. बायन बघा मस्त रांगोळी काढल्या. रांगोळी दाखवल्या दाखवल्या गो. हे बघा घेतल्या नाही बघा, फोडल्यावर घेता आता. हे बघा कसा फोडलाय मस्त आहे की. गोविंदारी गोपाळा. याचा कॅमेरा बंद झाला वाटतं मध्येच. आता ह्या एक तोंडात टाकायचा आणि एक डोक्याक लावायचा. आता हातात येत नाही बी लगेच. लागली डोक्याक लागली का दाखव. लागली ना. आणि आपली नावा कसा तोंडात कडू कारला. बघा मस्त की तोरण लावलंय रात्री. सद्गुरु समर्थ. चला चला आता हार लावूया मस्त की दरवाजा. चल परी ये. रांगोळी बघा, रांगोळी पाय द्यायची. मम्मीची मेहनत फुकट घालायची. मग कार्टा कोणी फोडले ना, फक्त मी फोडले. दाखव. लावायचे ग्रीन बाकी आपण लावून चान्स नाही भेटत ना. या एवढ्या लेवलला लावूया, नाहीतर महिना लावूया है ना. इथून लावूया असं बरोबर ना. बरोबर राईट. थोडं खालती आला. आत वळलं वय तुझं बरोबर ना. थोडा खाली आला, थोडा खाली आला. थांब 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 जरा खालती आता. आता बरोबर हो है ना. बरोबर. एका पण फिरू या साईडने. येस राईट ना. बघा आता लांबून दाखव सगळं व्यवस्थित. हो हो बघा ना व्यवस्थित दाखव. बरोबर आहे ना. चला तर लवकर आंघोळ करा, कार्टी फोडा.
मम्मीन बघा रांगोळी मस्त काढली. हा आता बरोबर दिसत. चला चला तयारी झाली आता यांची. बाबू हिरो झाला. बाबू हिरो आणि तू हिरोईन. चल बाबू घ्या उचलून. चला दीदी खाया. दीदी गेला बाहेर. मम्मी पण फुरसत मध्ये गाडी फोडतो. हे बघा मम्मी आता फोडता. बाय. हा ताकद जोरात लाव. दरवर्षीप्रमाणे पाय नाही पूर्ण ठेवतो, अंगठं ठेवतो असतं. जमता. फोडल्या तोल गेलो पूर्ण देतो. गोविंदर गोपाळ कोण म्हणून त्याला बोलली मनात. जोरात बोलायचं. आजोबा आहेत आपले, तुमचे पण जवळ. गोविंद आणि गोपाळ. दीदी फोडता. फोडल्या. अरे वा मस्त जुडवल्या. दिवस विजलो बघा. सॉलिड नेम लावला का देऊ. सॉरी हसता. आता तुझा नंबर जा. तू खायचा घेतो. हे बाबू हे तुला. थांब परी काय झाली काय. उजव्या पाय नाही काय आला. काय झुंट. ए त्याला घे. बाबूला घे बबी. हा फोड. फोड तू उजव्या पाय. ए उजव्या पाय फोड परी. राईट. ताकद दे का. ताकद नाही, फक्त टीव्ही बघूची ताकद दे का. चल मम्मी पाय लाव. तो पाहिजे तो दे. दोघांनी फोडा मिळून. तिचं पाय दाबशील मम्मी. नाही तरी पण काय होत नाही. फोड तूच फोड त्याच्या वाटले. पाय लाव ग परी. पाय लाव. दाब पण नाही. दाब. हा फोडल्या. तू कशी दाबताय का वर. डोक्याक लाव. आणि या की बाबूचा. बाबू मदत कर. शब्द फुटत नाही. फराळ खाऊक नाही ना. तिथे रस्त्यात जा बाबू जा. हे हिरो जा. हा नाही कुठे उभंच ठेवते का पूर्ण त्याच्यावर. हा दाब जरा. चल फोड लवकर. वेळ नाही आपला. फराळ खायचो. चल बाबू पाहिलं होता. फोड. तिचा अंगठ कसं पेतला मागे पेतला.
चल ये चालत चल. बघूया कसं झालं कसं बघूया. चला आली आली दिवाळी आली. मोठी स्नानाची वेळ झाली. बघूया. पॅसेज मध्ये धावत जाऊन उठा उठा दिवाळी आली.